अमरावती जिल्ह्यातील तिवसा मतदारसंघाच्या राजकारणात मोठी खळबळ उडवणारे वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलंय। भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात बोलताना रवी राणा यांनी तिवसा मतदारसंघाचे आमदार रविराज देशमुखच होते, पण त्यावेळी त्यांचं तिकीट कापायचं कामही आम्हीच केलं अशी स्पष्ट कबुली दिली आहे। या वक्तव्यामुळे कार्यक्रमस्थळी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा रंगली। याचवेळी रवी राणा यांनी अमरावतीच्या तिवसा मतदारसंघात बदल निश्चित आहे आणि तो बदल रवी राणा करणार आहे असं सूचक विधान करत आगामी राजकीय समीकरणांबाबत मोठे संकेत दिले। पुढे बोलताना त्यांनी म्हटलं की मी जे बोलतो ते नेहमी सत्य होत असतं असं म्हणत आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं। त्यांच्या या विधानानंतर तिवसा मतदारसंघात भविष्यातील राजकीय घडामोडींना वेग येण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते। विशेष म्हणजे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या उपस्थितीतच हे वक्तव्य करण्यात आल्यानं त्याला अधिक राजकीय वजन प्राप्त झालंय। आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रवी राणा यांची ही भूमिका केवळ भाषणापुरती मर्यादित राहणार की तिवसा मतदारसंघात प्रत्यक्ष नवे राजकीय समीकरण उभे राहणार याकडे आता अमरावती जिल्ह्याचे लक्ष लागलंय। कार्यकर्त्यांसाठी लढला पाहिजे असा लढवय्या नेता रविराज भाऊ आहे आणि मला असं वाटतं की 4 दिवसांत एवढंच सांगेन की मी जे भाग्य बोलतो ते नेहमी सत्य होत असते। दिवसामध्ये बदल निश्चित आहे म्हणजे रवी राणा करणार आणि त्या बदलामध्ये प्रामाणिक सच्चा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो विश्वासाने भारतीय जनता पार्टीसोबत शून्यापासून जुळलेला आहे, काम करत आलेला आहे। आणि मला माहित आहे की तिवसा मतदारसंघाचे आमदार रविराज भाऊच होते त्यावेळेस त्यांची तिकीट कापण्याचं काम सुद्धा निघेल आणि यासाठी घाबरत नाही, खरा बोलणं मागतो। आता मुख्यमंत्र्यांशी बोललो मी की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज त्यांनी मंजूर करून दिला, केंद्रामध्ये मान्यता करून दिल्या, त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे मी आणि महोदयांनी आत्ताच 20 मिनिटं आधी स्वतः बोलून त्यांचे आभार व्यक्त केले की अमरावती जिल्ह्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मान्यता रविराज भाऊ देशमुखांच्या वाढदिवसानिमित्त दिली, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे मनापासून धन्यवाद। पाहत रहा फक्त जनविकास न्यूज, सत्य, संघर्ष आणि जनतेचा विश्वास।